नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते। घरात कुठलाही सण किंवा समारंभ असेल तर छोले आणि पुरी किंवा छोले आणि भटुरे आपण नेहमीच बनवतो। तर हे छोले बनवायची एकदम सोपी आणि मस्त अशी वेगळी हटके रेसिपी आज मी तुमच्याशी शेअर केलेली आहे। चला तर रेसिपी बघूया। तर याच्यासाठी मी कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलेले आहे आणि ह्याच्यामध्ये 10-12 छोटे छोटे आल्याचे तुकडे घातलेले आहेत आणि थोडे लसूण घातलेला आहे। एक 7-8 लसूण मी इथं घातलेला आहे आणि ते आपल्याला हलका भाजून घ्यायचं आहे जेणेकरून ह्या दोघांचाही कच्चेपणा आहे तो निघून जाईल। तर थोडंसं हलकं तेलामध्ये ह्या दोघांनाही परतवून घ्यायचं आहे। गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे। एकदम सुंदर अशी छोल्यांची रेसिपी आहे। त्याच्यानंतर मग मी याच्यामध्ये एक उभा कांदा चिरून घातलेला आहे। कांदा पण आपल्याला परतवून घ्यायचा आहे मऊ पडेपर्यंत। कांदा कच्चा ठेवायचा नाहीये। गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि कांदा पण आपण छान असा परतवून घ्यायचा आहे। कांदा छान परतवून झाल्यानंतर मग मी याच्यामध्ये अर्धा टोमॅटो घातलेला आहे, हे बघा। आणि टोमॅटो पण आपल्याला याच्यासोबत छान असा परतवून घ्यायचा आहे। टोमॅटो इथं वापरल्यामुळे ग्रेव्हीची जी टेस्ट आहे ती खूप छान येते। तर फक्त अर्धाच टोमॅटो मी इथं वापरलेला आहे। टोमॅटो छान अगदी परतवून घ्यायचा आहे। हे बघा मस्त असा टोमॅटो मऊ पडलेला आहे। टोमॅटो परतवून झाल्यानंतर फक्त 1 वाटी मी इथं ओलं खोबरं घातलेलं आहे। तुमच्याकडे ओलं खोबरं नसेल तर इथं सुकं खोबरं वापरलं तरी चालेल आणि थोडी हिरवी कोथिंबीर। तर हिरवी कोथिंबीरचे देठ जास्त तो वापरण्याचा प्रयत्न करा कारण त्याच्याने ग्रेव्हीची टेस्ट आहे ती खूप छान येते। वाटण खूप छान तयार होतं। तर आपल्याला खोबरं आणि कोथिंबीर सुद्धा याच्यासोबत छान अगदी परतवून घ्यायचा आहे। खोबऱ्याचा रंग थोडासा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला मीडियम गॅस फ्लेमवर छान असं परतवून घ्यायचं आहे। बघू शकता मस्त असं खोबरं भाजून झालेलं आहे। हे बघा आपलं वाटण परफेक्ट भाजून झालेलं आहे। मी ते काढून गार करण्यासाठी ठेवून दिलेलं आहे। आता मी 2 मोठे चमचे इथं तेल घेतलेलं आहे। तेलाची क्वांटिटी थोडी जास्त घ्यायची आणि हे खडे मसाले आहेत त्यात थोडं जिरं, 2 दालचिनीचे तुकडे, थोड्या लवंगा आणि 2 तमालपत्र आहेत। तर ते मी इथं घातलेलं आहे। तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि नंतर हे जिन्नस घालायचे। याने टेस्ट आहे ती छोल्यांची खूप छान येते। तर थोडंसं हे हलका परतवून घेतलेले आहेत हे खडे मसाले आणि खडे मसाले परतवून झाल्यानंतर मग मी याच्यामध्ये थोडासा हिंग घातलेला आहे। हिंग जास्त नाही पण थोडा घालायचा, टेस्ट खूप छान येते। आणि हिंग पण मी ह्या तेलामध्ये व्यवस्थित परतवून घेतलेला आहे। छान असं हे सगळं व्यवस्थित परतवून झाल्यानंतर मग आपल्याला याच्यामध्ये थोडा कांदा घालायचा आहे। तर कांदा मी इथं बारीक चिरून घेतलेला आहे। 2 मोठे कांदे आहेत तर ते मी बारीक चिरून घेतलेले आहेत। कांद्याची क्वांटिटी थोडी जास्त ठेवायची, हे बघा। आणि तो बारीकच चिरून घ्यायचा आहे आपल्याला। तर कांदा आता ह्याच्यामध्ये सगळा मी घालून घेतलेला आहे आणि कांदा पण मी तेलामध्ये छान असा परतवून घेतलेला आहे। कांदा मस्त अगदी परतवून घ्यायचा, छान भाजून घ्यायचा। थोडंसं इथं मीठ घालायचं त्याच्यामुळे कांदा जो आहे तो लवकर मऊ पडतो आणि मस्त असा भाजला जातो, हे बघा। तर थोडंसं मी अर्धा चमचा इथं मीठ घातलेला आहे आणि कांदा छान परतवून घेतलेला आहे, हे बघा। मस्त असा कांदा परतवून घ्यायचा, कच्चा अजिबात ठेवायचा नाही, चांगला अगदी मऊ होईपर्यंत। कांद्याची क्वांटिटी पण कमी होईपर्यंत हे बघा मस्त असं मी परतवून घेतलेला आहे, हे बघा। कांदा छान परतवून झाल्यानंतर मग मी याच्यामध्ये ही आला लसूणची पेस्ट घातलेली आहे 2 चमचे। आला लसूणची पेस्ट पहिली घातली असती तर ती कच्ची राहील, म्हणजे कांदा व्यवस्थित परतला गेला नसता। त्याच्यामुळे कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आणि नंतर मग आला लसूणची पेस्ट घालायची। मग कांद्यासोबत ती व्यवस्थित भाजून घ्यायची म्हणजे तिचा पण कच्चेपणा जो आहे तो निघून जाईल, हे बघा। पेस्ट व्यवस्थित भाजून झाल्यानंतर मी याच्यामध्ये बेडगी मिरची पावडर घातली आहे। कलर खूप छान येतो याच्याने, लाल रंग मस्त सुरेख येतो। तर मिरची पावडर पण मी ही कांद्यासोबत छान परतवून घेतलेली आहे। सगळं करताना गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम ठेवायची। बेडगी मिरची छान परतवून झाल्यानंतर मग मी याच्यामध्ये टोमॅटो प्युरी घातलेली आहे। तर एक अर्धा टोमॅटो आणि एक अख्खा टोमॅटो असं 1.5 टोमॅटो मी मिक्सरला छान फिरवून घेतलेले आहेत आणि त्याची प्युरी मी इथं वापरलेली आहे। तुम्हाला थोडंसं आंबट वगैरे जास्त असं आवडत नसेल किंवा कमी आवडत असेल तर तुम्ही इथं टोमॅटोची क्वांटिटी कमी ठेवू शकता। इथं एकच टोमॅटो वापरला तरी चालेल। आणि टोमॅटो प्युरी आहे ती मी कांद्यामध्ये छान एकत्र करून घेतलेली आहे, हे बघा। मस्त अशी परतवून घ्यायची पूर्ण, हे बघा। छान अशी टोमॅटो प्युरी परतवून घेतलेली आहे आणि ह्याच्यावर झाकण ठेवून मी ही मंद गॅस फ्लेमवर शिजवू दिलेली आहे। आता वाटण आपलं गार झालेलं आहे
आता ते मी मिक्सरमध्ये काढून घेतलेलं आहे आणि याचं आपण आता वाटण करून घेणार आहोत. खूप बारीक अशी पेस्ट करायची नाही आहे, थोडीशी हलकी जाडसर अशी असं आपल्याला वाटण लावून घ्यायचं आहे. त्यात मी थोडं पाणी घातलेलं आहे आणि हे वाटण करून घेतलेलं आहे. हे बघा, थोडंसं हलकं जाडसर मी ठेवलेलं आहे, एकदम बारीक पण नाही आणि खूप जाड पण नाही, मीडियममध्ये. तर हे छोले आहेत, तुम्ही बघू शकता माझ्याकडे छोटे छोटे छोले असतात, साईज छोटे छोले आहेत, तसे हे छोले आहेत. तर ते मी स्वच्छ धुवून एक रात्र पाण्यात भिजवून ठेवलेले आणि नंतर कुकरला याला मी 5 ते 7 शिट्ट्या दिलेल्या आहेत आणि मस्त असे शिजवून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता मोठे छोले पण मिळतात आणि छोटे छोले पण मिळतात. तर हे छोटे छोले आहेत. एक 5 ते 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता टोमॅटो मस्त असा शिजलेला आहे, मस्त एकदम छान असा टोमॅटो शिजलेला आहे, त्याला तेल पण सुटलेलं आहे. हे बघा, आता हे टोमॅटो कांदा व्यवस्थित शिजून झाल्यानंतर मग आपल्याला याच्यामध्ये हे वाटण घालायचं आहे. खूप छान आणि टेम्पटिंग असे छोले लागतात. नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा. नंतर मग याच्यामध्ये मी माझा घरगुती मसाला आहे तो 1 चमचा घातलेला आहे आणि त्याच्यानंतर हा आहे तो छोले मसाला. तर 2 मोठे चमचे मी हा छोले मसाला घातलेला आहे. आवर्जून घाला, टेस्ट खूप छान येते छोले मसाला वापरल्यामुळे. अगदी पाव चमचा हळद घातलेली आहे आणि नंतर मग चवीप्रमाणे मीठ. आपण पहिलं पण थोडंसं मीठ घातलेलं आहे, त्याचा अंदाज घेऊन इथं मीठ घालायचं आहे. आणि नंतर मग हे सगळे मसाले आणि हे वाटण मस्त असं एकत्र करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू स्लोच ठेवायची आहे. हे बघा, छान असं अगदी एकदम मस्त असं वाटण एकत्र करून त्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. त्याला एक उकळी आल्यानंतर मग हे कुकरला शिजवलेले छोले आहेत ते याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. थोडंसं तूप घालायचं आहे, टेस्ट खूप छान येते. आणि नंतर मग हे छान एकत्र करून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त आणि सुंदर असे हे छोले तयार होतात. मस्त एकदम वाटणामध्ये हे छोले आहेत ते एकत्र करून घ्यायचे आणि याला एक छान अशी उकळी येऊ द्यायची. 1-5 मिनिटाची मस्त अशी उकळी येऊ द्यायची, जेणेकरून वाटण आणि छोले मस्त एकदम एकत्र होतील आणि छान अगदी त्याचा फ्लेवर येईल. हे बघा, झाकण ठेवून मी 1-5 मिनिटासाठी हे व्यवस्थित शिजवून घेतलं. मस्त तेल सुटलेलं आहे, परफेक्ट अगदी आपले छोले तयार झालेले आहेत. एकदम मस्त एकदम अशी छोल्यांची रेसिपी आहे. याच्यासोबत तुम्ही पुऱ्या किंवा भटुरे करू शकता आणि मस्त एखादा तुमच्या घरी कार्यक्रम असेल किंवा एखादा सणवार असेल तर त्या दिवशी तुम्ही हे छोले करू शकता. मस्त एकदम टेम्पटिंग असे छोले तयार होतात. तर छोल्यांची एकदम परफेक्ट अशी रेसिपी आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असे छोले तयार झालेले आहेत. मोठ्या छोल्यांपेक्षा हे छोटे छोले आहेत ते खूप छान लागतात. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा. अशाच एका छानशा रेसिपीसह आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.